मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्याची पर्यटन राजधानी। येथील समुद्रकिनारे, पर्यटन, धार्मिक स्थळे, सिंधुदुर्ग किल्ला, स्कुबा डायव्हिंग, वॉटर स्पोर्ट यांसारखे जलक्रीडा प्रकारांमुळे येथील पर्यटन बहरून गेले। देश विदेशातील लाखो पर्यटक मालवणला भेट देतात। दिवसेंदिवस पर्यटकांचा आकडा हा वाढत गेला। तारकर्ली, देवबागसह शहरातील दांडी आणि चिवला बीचचा कायापालट झालाय। झाडाझुडपात हरवलेला चिवला बीच परिसर मुंबईच्या धर्तीवर बांधलेल्या टेट्रोपॉडच्या बंधाऱ्यामुळे चर्चेत आलाय आणि चिवला बीच परिसराचं रूपच पलटून गेलंय। एका बंधाऱ्यामुळे येथील तरुणांना रोजगार मिळालाय। संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर हॉटेल उभं राहिली आहे। वॉटर स्पोर्ट सुरू झालाय। येथील पर्यटनात वाढ झाली। विकास काय असतो हे का बंधारा कम रस्त्यानं दाखवून दिलाय। आज असाच बंधारा कम रस्ता देवबाग पर्यंत व्हावा अशी मागणी जोर धरू लागली आहे। देवबागला होणाऱ्या वाहतूक कोंडीचा विचार करता रिंग रोड झाल्यास येथील पर्यटनात अजून वाढ होईल। मालवणच्या वाढत्या पर्यटनाचा विचार करता ते करणं काळाची गरज बनली आहे। सुरुवातीला बघितलं तर 1996च्या पूर्वी म्हणजे 1997-96च्या पूर्वी चिवला बीच हा एक निर्मनुष्य बीच होता। म्हणजे थोडक्यात इथं येण्यासाठी वाट नव्हती, मार्ग नव्हता आणि आम्ही देखील आमच्या प्रॉपर्टीपर्यंत किंवा आमच्या घरापर्यंत येण्यासाठी दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमधनं एका पायवाटेने यायचो आणि त्यावेळी बरेच अडचणी आम्हाला येत होत्या। त्यामुळे माझे वडील अरविंद विष्णू मयेकर आणि आमचे शेजारी विश्वनाथ परब या दोघांच्या मनात असं कुठेतरी होतं की इथनं एका बंधारा बनावा आणि या बंधाऱ्यावरनं एक वाट असावी की जेणेकरून आपल्या सगळ्यांना याचा फायदा होईल। म्हणून 1996-97 पासून या दोघांनी आणि त्यांच्याबरोबर चिवला बीच मधले काही रहिवासी यांनी एकत्र येऊन बंदर विभाग म्हणा किंवा इथले मंत्री म्हणा या प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन प्रत्येक मंत्र्यांकडे जाऊन निवेदन वगैरे सादर केली होती। आणि बरोबर 1999 साली ज्यावेळी आपले दादा मुख्यमंत्री झाले त्यावेळी विश्वनाथ परब आणि अरविंद विष्णू मयेकर ह्या दोघांनी जाऊन CM साहेबांकडे, दादा CM होते आणि वर्षा बंगलावर त्यांची भेट घेऊन निवेदन दाखल केलं आणि या निवेदनाच्या नंतर बरोबर 1 वर्षाने हा जो चिवला बीचला होणारा बंधारा आहे हा बंधारा झाला। सुरुवातीला या बंधाऱ्याला बरेच विरोध झाला कारण काही मच्छीमार किंवा काही रापण संघांना तिथं ज्यावेळी बंधाऱ्यामुळे अडचण निर्माण होणारी होती तर त्यावेळी त्यांनी थोडासा विरोध केला, पण ज्यावेळी त्यांना समजावण्यात आलं त्यावेळी त्यांनी देखील मग मान्य केलं आणि मग हा बंधारा झाला। हा बंधारा झाल्यानंतर इथल्या लोकांसाठी किंवा रहिवाशांसाठी सुखसोयी तर झाल्याच, म्हणजे आज आमच्या गाड्या आमच्या घरापर्यंत येत आहेत। त्याशिवाय एक पर्यटनासाठी आम्हाला एक मार्ग मिळाला की या पर्यटनामुळे या बंधाऱ्यामुळे पर्यटन आमचं सुकर झालं। म्हणजे थोडक्यात म्हणायचं तर आमच्या घरापर्यंत किंवा आम्ही जे रिसॉर्ट्स ओपन केले त्या रिसॉर्ट्सपर्यंत लोक येऊ लागले, त्यांच्या गाड्या येऊ लागल्या आणि बरेच रिसॉर्ट्स मग या चिवला बीचला उभे राहिलेत। वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी या ठिकाणी सुरू झालेत आणि बरेच पर्यटक या ठिकाणी येऊ लागलेत। त्यामुळे ओव्हरऑल या बंधाऱ्यामुळे आम्हाला खूप फायदा झालेला आहे आणि त्याचं श्रेय आम्ही दादांना देऊ इच्छितो कारण त्यांच्या एका सहीमुळे आम्हाला हे प्राप्त झालेलं आहे। आज गेली 15 वर्षापूर्वी या ठिकाणी बंधारा झाला आहे। या बंधाऱ्यामुळे चिवला बीचवरती मरीन ड्राईव्हसारखा एक लूक आलेला आहे। पहिल्यांदा पूर्ण झाडखड अशी होती, लोक कस्टमर बीचपर्यंत येत होते पण बीचच्या पुढे जाण्यासाठी मार्ग नव्हता। त्यामुळे बीचकडील सर्व लोकांना त्याच्या आतमधल्या लोकांना पण ह्याचा बऱ्यापैकी फायदा झाला आहे। त्यामुळे आमच्या स्थानिक लोकांच्या डोक्यात आले की कस्टमर बऱ्यापैकी येत आहेत, मग इथे लोकांसाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी सुरू करायला। तर आम्ही स्थानिक एकत्र येऊन ह्या मार्गाने आम्ही एकत्र वॉटर स्पोर्ट सुरू केले। आज वॉटर स्पोर्टला चिवला बीचवरती येणारा कस्टमर पण खूप चांगला आहे आणि आम्हाला नक्कीच याचा फायदा झाला आहे। आकडेवारी सांगायची तर ते वाढतीच आहे, कारण कसं आहे की दरवर्षी चिवला बीचला 25 ते 30 रूम दरवर्षी वाढत आहेत। लोकांची रूम्स वाढत आहेत तसे कस्टमर पण वाढत आहेत आजच्या डेटला। त्यामुळे साधारण लोकांचं एक येण्याचं हे पण जास्त वाढलेलं आहे आमच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे। बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे। काय होतं, देवबागचं आज आंतरराष्ट्रीय दर्जावरती तारकर्लीचं नाव झालं आहे। चिवला बीचला गेली 5 वर्ष आमचा सातत्याने कार्यक्रम आहे की लोकांपर्यंत चांगली सेवा देणे, लोकांना रूमवाले पण चांगले सर्व्हिस देतात। त्यामुळे आमच्याकडे येणारा कस्टमर आहे तो चांगल्या दर्जाचा कस्टमर इथे येतो आहे आणि असंच जर आमचं सातत्याने चांगली सेवा राहिली तर सातत्याने आमचं नाव पण चांगलं होईल याच्यात काही शंका नाही। मालवण चिवला बीचमध्ये 15 वर्षापूर्वी जो बंधारा झाला त्या बंधाऱ्यात आम्हाला भरपूर फायदा झाला। एक काय होतं ती देवबागचं पर्यटन स्थळ म्हणजे तारकर्ली पर्यटन स्थळ हे आमच्या अगोदर झालेलं
आणि याच्यानंतर चिवला बीचला पर्यटन स्थळ झालं. म्हणजे चिवला बीचला पहिले 6-7च रूम होते. ज्यावेळेला बंधारा व्हायचा होता तेव्हा लाल बंधारा होता, म्हणजे दगड टाकलेले आणि छोटासा बंधारा होता. त्याच्यानंतर एक चांगल्या संकल्पनेने हा बंधारा इथे चिवला बीचवर आला. चिवला बीचवर आल्यानंतर काय झालं की गाड्यांना मार्ग मिळाले, की एकाच वेने जाऊन एकाच वेने ब्लॉक होत नाहीत गाड्या या बंधाऱ्यामुळे. तसंच काय झालं की देवबागची जर आता तुम्ही सिच्युएशन बघायला गेला तर देवबागला जाण्यासाठी एकच मार्ग आहे, येण्यासाठी एकच मार्ग आहे. चिवला बीचला तसं होत नाही. चिवला बीचला आलेली गाडी रिंग रोडसारखी सर्कल होऊन जाऊ शकते. हा बंधारा आहे तो अजूनही वाढावा आणि अजूनही हा पूर्ण रिंग रोड व्हावा, पूर्ण मालवणच्या पूर्ण समुद्र किनारपट्टीला हा भिडावा. त्याच्यामुळे इकडच्या सर्व मच्छीमारांना, सर्व स्थानिक पर्यटन व्यावसायिकांना त्याचा भरपूर फायदा होईल आणि त्याच्यामुळे काय होईल, सगळीकडे पर्यटन स्थळ वाढेल आणि तो सगळ्या स्थानिक लोकांच्या मार्गांचा विचार करून त्यांचे जे मच्छीमारांचे धंदे आहेत, म्हणजे जसं आता आपल्या चिवला बीचला इकडे बघायला गेला तर त्यांनी टेट्रा बोर्ड टाकलेले आहेत आपल्या मागे, आपल्याकडे ते स्टार लाईटचे दगड टाकलेले आहेत. तसंच दुरीवाडा साईडला गेला तर तुम्ही त्यांनी स्लोपिंग ठेवली आहे, कारण तिथून त्या बोट वर जायला पाहिजे. म्हणजे हा मच्छीमारांचा, स्थानिक लोकांचा विचार करून त्यांनी जो बंधारा केला आहे त्याच टाईप आपल्याला पूर्ण देवबाग तारकर्ली पण कव्हर करायला पाहिजे. कारण आज गोव्यापेक्षा जास्त पर्यटक मालवणमध्ये येत आहेत आणि गोव्यामध्ये जो पर्यटन चालतो आहे त्याच्यापेक्षा चांगल्या लेवलचा पर्यटन इथे येते. चांगले लोक येत आहेत. पुणा, मुंबई, आपल्या महाराष्ट्रातले पर्यटक, गुजरातचे पर्यटक, गोव्यातले पण पर्यटक तिकडच्या संस्कृतीला कंटाळून आपल्याकडे येत आहेत. आपली लोकल जी संस्कृती आहे ती बघण्यासाठी येतात, घावणे खाण्यासाठी येत आहेत. अशा ज्या लोकल मासे आहेत, ताजे मासे खाण्यासाठी येतात. तिथे जास्त दारू पिऊन धिंगाणे करण्यासाठी कोणी येत नाही, शांत राहण्यासाठी येतात. आणि हे आम्हाला ह्या असल्या रोडमुळे पण शक्य झालं, कारण ही जी ट्रॅफिक होती, जे येण्या जाण्याचे मार्ग होते हे वाढले. प्रत्येक कंपाऊंडला समोरून रस्ता मिळाल्यामुळे, हा बंधारा मिळाल्यामुळे येणं जाणं पर्यटकांना चांगलं झालं. जर एक लोकेशन बघायला गेलं तर आज इथे अशी झाडी दिसत नाही की त्याच्यामुळे कचरा टाकायसारखा वाटतो आहे. सगळी चिवला बीच स्वच्छ आहे आणि ह्या बंधाराचा आम्हाला भरपूर फायदा झाला आहे. माझं असं म्हणण्याचा उद्देश आहे की जसा इथे बंधारा झाला तसा पूर्ण मालवणला रिंग रोडसारखा बंधारा झाला पाहिजे. तिथून चांगल्या मार्गाने गाड्या जाऊन आपलं जे नैसर्गिक हे आहे, सौंदर्य आहे, ते सर्व लोकांनी बघितलं पाहिजे. तसा बघायला तर राजकोट, त्याच्यानंतर दांडी, त्याच्यानंतर देवबाग तारकर्ली ह्या साईडला जर समुद्रमार्गे फिरायचा जर हे मार्ग बघितला तर समुद्रावरनं जेवढे लोक आकर्षित होतील आणि आपल्या मालवणचं नाव अजूनही प्रगत होईल आणि सर्व जे स्थानिक मच्छीमार आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांना या असल्या बंधाऱ्यांचा फायदा होईल. त्याच्यामुळे माझी अशी इच्छा आहे की हा बंधारा जो आहे असाच सेम बंधारा पूर्ण देवबागला कव्हर करून देवबागला पण एक असा मार्ग मिळावा की जाण्यासाठी एक मार्ग आणि येण्यासाठी समुद्रमार्गे किंवा नदीमार्गे एक बंधारा, तिथून त्या गाड्या क्रॉस होऊन परत येतील. जेणेकरून ट्रॅफिक पण कंट्रोल होईल आणि लोकांना सौंदर्य पण दिसेल. असा झाला पाहिजे. ह्याच्यासाठी सरकारने जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे आणि हीच आम्हाला तुमच्यातर्फे विनंती आहे की सरकारला कळवायची की हा बंधारा देवबागसारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तोंडवळी तळाशील आहे अशा ठिकाणी हे बंधारे झालेच पाहिजे. आणि त्याच्यामुळे पर्यटन कधी संपत नाही आहे, पर्यटन वाढतच राहतं आहे. बंधाऱ्यांमुळे काय होईल की तिकडची जेव्हा जागा अजून डेव्हलप होईल त्या ठिकाणी लोकांना उत्पन्नाचं एक अजून साधन वाढेल. त्याच्यामुळे लोकांना समुद्रकिनाऱ्याच्या जवळ राहायला आवडतं. आज असं झालं की समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आल्यानंतर त्यांची गाडी जर मातीत अडकली तर ती काढायला त्यांच्याकडे ट्रॅक्टर किंवा ह्या अशा साधनं नसतात. त्याच्यामुळे तिथे गाडी पण घालायला घाबरतात. त्याच्यामुळे हा असाच बंधारा पुढे यावा ही आम्हाला तुमच्यातर्फे सरकारला सांगायची विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.